राम राम हो गाववाल्यानो. नमस्कार. ओळखलास? अभय खडपकर कणकवलीतून बोलतोय. मुद्दाम हाक मारलाय तुमचा. किती 23 जून रविवार 2019. लक्षात ठेवायचो. नायर हॉल दादर है सर आपला 6व्या मालवणी बोली साहित्य संमेलन आयोजित केला. आणि ह्या संमेलनात ह्याच्यापूर्वीची 5 संमेलना सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाली. या पहिल्यांदा तुमच्या मुंबईवाली चाकरमान्यांसाठी आणला. आणि फक्त चाकरमान्यांसाठी नाही, गावातून मुलकातून मुंबईत जाऊन राहिलेल्या आमच्या बाकी सगळ्या माणसांसाठी ठेवलेला. आणि म्हणून तुमका एकच विनंती करते, सगळी संमेलना यशस्वी झाली. या संमेलनाचा वैशिष्ट्य असा हो गया की मालवणी माणूस तर संमेलनाला येऊकच होयो, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही तुमच्यासोबत उत्तर प्रदेशचो, बिहारचो, राजस्थानचो, मारवाडी, गुजराती, केरळी सगळी माणसं थंयसर येऊक होई, ज्यांका आपल्या भाषेची गोडी कळाक होई, त्यांच्या ओठावर ती विसाऊक होई. आणि म्हणून त्या सगळ्यांका घेऊन येवा, मालवणीत बोलूया, मालवणी साहित्य त्यांच्या समोर ठेवूया आणि मालवणी माणसाचा मोठेपण त्यांच्याही मनात करूया. कसा वाटता? येतलाच ना?